मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी पोहा बर्फी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी पाव किलो पोहे घेतले, जे आपण कांदा पोह्यांना पोहे वापरतो ते जाडे पोहे। पाव लिटर दूध घेतलंय, इथे साजूक तूप घेतलंय 2-3 चमचे, 2-3 चमचे मिल्क पावडर घेतली आहे, पाऊण वाटी साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट घेतले इथे काजू बदाम मनुका। इथे आता आपला पॅन गरम झालाय, तूप घेऊया टाकून। पोहे, व्यवस्थित तुपात पोहे भाजून घ्यायचे। आता आपण 2 ते 3 मिनिटं। मीडियम गॅस ठेवायचा आहे आपण। हे बघा, इथे आता आपले पोहे व्यवस्थित भाजून झाले, थंड करून मिक्सरला लावून घेऊया। इथे आता आपले पोहे व्यवस्थित थंड झाले, हे असे कुरकुरीत करून घ्यायचे। हे बघा, तुम्हाला आवाज येत असेलच। आता आपण पोहे मिक्सरला लावून घेऊया। आता आपले पोहे व्यवस्थित लावून झाले, अशी भरड करून घ्यायची आहे जाडसर। ही बघा, अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे, जास्तही बारीक नाही करायची आहे। इथे आता आपला पॅन गरम झालाय, तूप घेऊया टाकून। तूप आपलं व्यवस्थित वितळलंय, दूध घेऊया। साखर, साखर व्यवस्थित वितळून द्यायची आपल्याला दुधामध्ये। इथे आपण गॅस मीडियम ठेवायचे। ह्या मिठाईमध्ये आपण बिलकुल खव्याचा वापर नाही करत आहे बर्फीमध्ये आपल्या। तुम्ही याला बर्फी बोलू शकतात, मिठाई बोलू शकतात। हे बघा, आता आपली साखर व्यवस्थित वितळली आहे दुधामध्ये। मिल्क पावडर घेऊया। बिलकुल मिल्क पावडरच्या गुठल्या होऊन द्यायच्या नाही आपण। असं व्यवस्थित सतत हलवत राहायचंय। आता आपण पोहे टाकूया। जेव्हा आपण मिल्क पावडर ह्याच्यामध्ये घालू त्यानंतर लगेचच पोहे टाकायचे नाहीये, 2 मिनिटं ते सतत हलवत राहायचंय। आणि मग जे पोह्यांची आपण पावडर करून घेतली आहे ती टाकायची। ती पण थोड्या थोड्या प्रमाणातच टाकायची आहे, एकदम नाही। हे बघा, व्यवस्थित मिक्स झाली आहे आपली। थोडी थोडी करूनच टाकायची, एकदम टाकायची नाही, मग आपल्याला ढवळायला पण व्यवस्थित मिळतं।
हे बघा आता आपलं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालंय. आता गॅस बंद करून थंड करून घेऊया. इथे आता आपलं बर्फीचं मिश्रण कोमट झालंय. म्हणजे जास्त थंडही करायचं नाहीये आपल्याला, मीडियम ठेवायचंय. जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही. इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं. हे बघा व्यवस्थित प्रेस करायचंय. आता आपण बर्फीला ड्रायफ्रूट लावून घेऊया. हे बघा आता आपले ड्रायफ्रूट लावून झाले. व्यवस्थित काप करून घेऊया अलगद हाताने. आता आपण वड्या पाडून घेऊया. किती सुंदर वडी झाली बघा आपली. आजची बर्फीची रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.